Hello students, on this auspicious occasion of Guru Purnima, I am going to start the lecture series for 12th standard students, and today I am beginning with the first chapter, that is Psychology, a scientific discipline. आजच्या या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप आशीर्वाद. आणि आजच्या या दिवशी आपण आपला पहिला पाठ जो आहे मानसशास्त्र एक विज्ञान शाखा, हा पाठ आज आपण सुरू करणार आहोत. आय वुड स्पीक इन इंग्लिश ॲज वेल ॲज आय विल एक्सप्लेन ईच अँड एव्हरी कॉन्सेप्ट इन मराठी ऑल्सो. तुमची मतं किंवा तुमच्याकडून येणाऱ्या सूचना, सजेशन्स, अभिप्राय, प्रतिक्रिया ह्या माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे प्रत्येक सेशन जेव्हा जेव्हा तुम्ही ऐकाल त्यानंतर तुम्ही नक्की मला सजेशन्स देऊ शकता. तुम्हाला काही सुचवायचं असेल तर सुचवू शकता, तुमची मतं मांडू शकता. वॉट एव्हर सजेशन्स ऑर फीडबॅक यू वुड लाईक टू गिव्ह आफ्टर ईच अँड एव्हरी सेशन, दॅट इज मोस्ट वेलकम and I will definitely take into consideration and accordingly I will try to make the videos. Okay, so first we will begin with a small background of this first chapter. So the introduction, right? As a human beings, we are naturally scientific in nature. Okay, because when we were developing in the Stone Age, at that time we were not fully developed. The technology was not there, and therefore to survive, to live, the human beings started searching for various sources from nature itself, and he found that there are so many things in the nature which are available and which can be used for the survival and safety. So here in this example I have given that the human beings found the fire. And how did they find this fire? By crashing two stones on each other, they saw that there is the fire which they could create, and that fire was used for their safety from wild animals, right? And therefore they understood the importance of heat which is created out of the fire and which is also useful for their own safety, for their own survival, right? So there are basically three branches of science. First branch is physical, next is biological branch, and third is social branch. So psychology is a social branch of science, right? ज्यावेळी मानवाचा विकास होत होता, म्हणजे ज्याला आपण अश्मयुगीन काळ असं म्हणतो, पूर्णपणे आपला विकास हा झालेला नव्हता. आपण त्या मार्गावरती होतो, एकेका पायरीने तो विकास होत होता, आपण प्रगती करत होतो. त्यावेळी तंत्रज्ञानाची उपलब्धता नव्हती किंवा अनेक गोष्टी ज्या आज आपल्याला उपलब्ध आहेत त्या आपल्याकडे उपलब्ध नसल्या कारणाने वेगवेगळ्या गोष्टी ह्या माणसाने निसर्गामधूनच शोधून काढल्या आणि त्याचा उपयोग स्वतःच्या जगण्यासाठी आणि स्वतःच्या सुरक्षिततेसाठी कसा होईल याचा त्याने विचार केला आणि वेगवेगळे शोध त्याला निसर्गामधूनच लागत गेले. त्यामुळे मानव हा जन्मतःच खरं म्हटलं तर वैज्ञानिक दृष्टिकोन घेऊनच आलेला आहे. केवळ त्याचा वापर आपण योग्य पद्धतीने न केल्यामुळे आपल्याला अनेक गोष्टी ज्ञात होत नाहीत. परंतु आपण जर त्याचा अभ्यास केला, त्याच्यावर विचार केला तर आपल्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन हा मुळामध्येच आहे. फक्त त्याचा आपल्याला शोध घेणं हे आवश्यक आहे. जसं अश्मयुगीन काळामध्ये माणसाने वेगवेगळ्या गोष्टींचा
शोध लावला. त्याच्यामधली एक त्याच्यामधलं उदाहरण जर द्यायचं झालं तर अग्नीचा शोध मानवाने लावला. अग्नीमुळे त्याची स्वसुरक्षा आणि जगण्यासाठी त्याला एक मदत ह्या अग्नीद्वारे होत गेली. जंगलामध्ये असताना वेगवेगळे बदलणारं हवामान किंवा जंगली श्वापदं ह्यामुळे होणारा जो उपद्रव आहे किंवा त्रास आहे त्याच्यापासनं उष्णता आणि अग्नी म्हणजे अग्नी निर्माण झाल्यामुळे त्यापासून निर्माण होणारी जी उष्णता आहे या दोन्ही घटकांचा त्याला अत्यंत उपयोग झाला. आणि तेव्हा त्याच्या असं लक्षात आलं की निसर्गामध्येच अनेक गोष्टी अशा उपलब्ध आहेत की ज्याचा आपण उपयोग आपल्या जगण्यासाठी करून घेऊ शकतो. त्यानंतर विज्ञानाच्या 3 शाखा साधारणपणे आपल्याला म्हणता येतील. पहिली शाखा म्हणजे नैसर्गिक शाखा, जैविक शाखा दुसरी आणि तिसरी सामाजिक शाखा. त्यामुळे मानसशास्त्र हा विषय हा आपल्या सामाजिक शाखेमधला विषय आपल्याला म्हणता येईल की ज्याच्यामध्ये मानवी वर्तन, मानवी विचार, भावभावना ह्याचा आपल्याला अभ्यास करायचा असतो. After this we are going to see the key features of science, right? So what are the key features? Without these features we cannot call something as a science. If there is an absence of any of these, then that particular thing or that particular theory or a concept cannot be taken as a science. So the first key feature is empirical evidence. Empirical evidence means we can acquire the information through direct observation or experiments. So directly we can observe some things and learn from it. So that information is verifiable, directly observable and experimental. Verifiable means we can again recheck whatever results we have got. We can observe the effect of one thing on another and we can experiment, right? So accordingly we get the empirical evidence of some principle, right? So like in the image you can see that in first box these things are floating in water, and in the another box these things, some objects are there and they are not floating but they are sinking in the water. Means those objects which are floating on the water, those are lighter in their weight, and other things which are sinking inside the water, those things are heavy, comparatively heavy in their weight. So therefore this is an evidence we have found that lighter things or lighter objects in weight, they float in the water, and otherwise other objects which are heavier, they will go deep inside the water. Okay, so now if we repeat the same experiment in future, we are going to get the same result, and that is called as empirical evidence, right? Now we are going to see the next key feature, and that is objectivity. Now objectivity got a lot of importance in science because when we are objectively observing something or measuring something, then we are not allowed to attach our own emotions, our own opinions with whatever we are doing. And if we are attach our own beliefs, thoughts, opinions with whatever we are doing, whatever we are experimenting, then our experiment will go fail. We are not going to get the expected results out of it. So therefore objectivity stands very, very important.
right? So in the picture you can see that the experimenter who wants to or who is expected to do the experiment with the mouse, he has got a lot of attachment with that small animal and he is unable to use that animal in the experiment. Why? Because he is attaching his own personal thoughts with it. He is not keeping his own thoughts, his own emotions away when he is doing the experiment, and that is very, very important. Then only you will get the pure results. Without this it is not possible, right? Next is scientific causality. Scientific causality means there is always a connection between cause and effect. When there is an effect, any kind of an effect we see, there is always a cause attached with it. There is a cause, there is a background, there is a reason for each and everything. So therefore the effect of one variable on another is what is expected in science, okay, or in the scientific approach. The effect of A on B we want to see, right? So therefore any effect which is there on B variable, that is due to A factor, and that is called as cause and effect relationship, correct? After that, the next key feature is scientific exploration. In the scientific exploration there are certain steps which are involved. First one is problem identification. So we need to first understand what are we going to see, what is the problem we are going to study. Then hypothesis. Hypothesis means it is an assumption of the experimenter which will be proved or which will not be proved, or means which will be found true after the experiment, or which will be sometimes cannot be proved, right? It will not be valid sometimes, but that is always possible. But the hypothesis is very, very important when we are conducting the study. Hypothesis is a statement regarding what question you are going to address, which problem you are going to address, and your assumption about it, okay? Then you will collect the facts which are related with your study. You are going to find out those facts. Then you need to analyze those facts. After analysis there is systematic generalization. So after analyzing the facts, you will find out a single important principle from all the literature which you have referred, right? And you will come to one generalization which can be applied for the prediction, which can be used for the prediction of future, right? So the last step is the prediction. Now the fifth and sixth, these two key features are replication and predictability. So in science, whatever you observe in the experiment, it can be replicated, it can be repeated. If I do the same experiment in future at some other place, at some other time, I am going to get the same result, and that is called as replication. And predictability. So science always wants to predict something about future, right? So that is basically the benefit of science. Without this, these predictions are not possible, okay? So these are the 6 key features of science. Without these key features, any concept or any theory cannot be called as a scientific thing or scientific theory or a scientific concept. विज्ञानाची किंवा शास्त्राची काही प्रमुख वैशिष्ट्य आता आपण बघूया. त्याच्यामध्ये पहिलं जे वैशिष्ट्य आहे विज्ञानाचं ते म्हणजे सप्रमाण पुरावा.
कुठलीही गोष्ट ही थेट निरीक्षणाद्वारे किंवा प्रयोग करून जेव्हा माहीत करून घेतली जाते किंवा माहितीचं संकलन त्याद्वारे केलं जातं त्याला सप्रमाण पुरावा असं म्हणता येतं. ही जी माहिती आपल्याला मिळते ती माहिती आपल्याला पुन्हा पडताळून बघता येते, तपासून बघता येते, त्याचं थेट निरीक्षण आपण करू शकतो आणि त्याबद्दलचा प्रयोगसुद्धा आपल्याला करता येतो आणि त्यातून आपल्याला जी माहिती मिळते ती माहिती आपल्याला पुढच्या आपल्या अभ्यासासाठी वापरता येऊ शकते. त्यानंतरचं दुसरं जे वैशिष्ट्य आहे विज्ञानाचं किंवा शास्त्राचं ते म्हणजे वस्तुनिष्ठता. कुठल्याही गोष्टीमध्ये जर आपण वस्तुनिष्ठता ठेवली नाही तर एखादी गोष्ट आपल्याला पडताळून बघता येऊ शकत नाही किंवा एखाद्या गोष्टीचा अभ्यास आपल्याला करता येऊ शकणार नाही. आता वस्तुनिष्ठता म्हणजे काय तर एखाद्या गोष्टीशी आपल्या वैयक्तिक भावभावना किंवा आपली वैयक्तिक मतं ही न जोडता केलेला अभ्यास किंवा लावलेला शोध, ह्याला आपण वस्तुनिष्ठता असं म्हणतो. या चित्रामध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला कळेल की जी व्यक्ती जी प्रयोगासाठी तिने एक छोटासा प्राणी आणलेला आहे लॅबमध्ये, प्रयोगशाळेमध्ये, त्या प्राण्याशी ती इतकी भावनिकरित्या जोडली गेलेली आहे की त्या प्राण्याला आता प्रयोगामध्ये वापरणं हे तिच्यासाठी अत्यंत कठीण गोष्ट झाली आहे आणि त्याच्यामुळे जी संकल्पना त्या व्यक्तीला अभ्यासायची असेल किंवा शोध लावायचा असेल ती करणं हे अत्यंत कठीण होऊन गेलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही गोष्टीशी आपल्या वैयक्तिक भावभावना, आपले मतं, आपले विचार हे न जोडता काम करणं, हे न जोडता प्रयोग करणं, अभ्यास करणं याला वस्तुनिष्ठता असं म्हटलं जातं. त्यानंतरचा जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे शास्त्रोक्त कार्यकारण भाव. म्हणजे कुठल्याही गोष्टीला एक पार्श्वभूमी असते, एक कारण असतं, जोडलं गेलेलं कारण असतं आणि ते अभ्यासाची आवश्यकता अत्यंत महत्त्वाची आवश्यकता म्हणून त्याकडे बघायला लागेल. कारण जेव्हा मानसशास्त्रात आपण मानवी वर्तनाचा अभ्यास करणार आहोत त्यावेळेला तर ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची ठरते. कारण कुठल्याही मानवी वर्तनाच्या मागे एखादं कारण दडलेलं असतं. उगाचच एखादं वर्तन हे घडत नाही, त्यामागे एखादं कारण हे जोडलं गेलेलं असतं आणि त्या कारणाचाच अभ्यास आपल्याला मुख्यत्वे करून करायचा असतो. त्यामुळे एका परिवर्तकाचा म्हणजे व्हेरिएबलचा दुसऱ्या परिवर्तकावर होणारा परिणाम, दुसऱ्या व्हेरिएबलवरती होणारा परिणाम म्हणजे शास्त्रोक्त कार्यकारण भाव. जसं या चित्रामध्ये तुम्हाला दिसतंय की एका चौकोनामध्ये अत्यंत उत्तम प्रतीचा आहार पदार्थ, जिन्नस हे ठेवलेले आहेत, पौष्टिक आहार आहे आणि दुसऱ्या चित्रामध्ये तो मुलगा आपली उंची मोजतोय. म्हणजेच काय तर त्याची उंचीमध्ये त्याच्या वाढ होणं, त्याच्या वजनामध्ये वाढ होणं हे कशामुळे घडलेलं आहे तर पौष्टिक आहारामुळे घडलेलं आहे. त्यामुळे ह्याच पद्धतीने हे एक उदाहरण झालं. याच पद्धतीने प्रत्येक गोष्टीच्या मागे जे काही कारण दडलेलं आहे त्याचा अभ्यास, त्या पार्श्वभूमीचा अभ्यास करणं, ती जाणून घेणं म्हणजे शास्त्रोक्त कार्यकारण भाव. त्यानंतर पद्धतशीर विश्लेषण हे एक विज्ञानाचं किंवा शास्त्राचं वैशिष्ट्य आपल्याला म्हणता येईल. त्यामध्ये समस्या निश्चिती म्हणजे आधी कुठल्या समस्येचा आपल्याला अभ्यास करायचा आहे त्याबद्दलची जाणीव. त्यानंतर एखादं गृहीतक मांडणं म्हणजे एखाद्या गोष्टीविषयी काही त्या जी व्यक्ती त्याचा अभ्यास करू इच्छिते तिचं त्याबद्दलचं मत, तिने काही गोष्ट जर एखादी गृहीत धरली असेल, तिला वाटत असेल तर ते मांडणं, तिथे त्याची मांडणी करणं म्हणजे गृहीतक मांडणे. म्हणजे एखाद्या गोष्टीचा ब गोष्टीवर परिणाम होतो किंवा नाही होत किंवा तो अशा पद्धतीने होतो, ह्या पद्धतीचं जे काही वाक्य आहे त्या वाक्याला म्हणजे त्या प्रश्नासंबंधीच्या वाक्याला आपण गृहीतक असं म्हणतो. त्यानंतर त्याच्याशी निगडीत जी काही माहिती आहे ती माहिती आपल्याला जमवावी की आधीच्या काही शोध जे लागलेले असतात त्यामध्ये किंवा काही जे अभ्यास केलेले असतात त्याच्यामध्ये
ह्या पद्धतीच्या काही गोष्टी ह्या येऊन गेलेल्या आहेत का, यावर कधी अभ्यास केला गेलेला आहे का, ह्याबद्दलची सुद्धा जाणीव आपल्याला असायला लागते. त्यानंतर त्या माहितीचं विश्लेषण, जी माहिती आपल्याला मिळाली त्या माहितीचा सखोल सर्वांगाने विचार करणं. त्यानंतर त्यातून एक सार्वत्रिक नियम शोधणं, म्हणजे आत्तापर्यंत जे काही माहिती आपल्याला मिळाली जी, त्यातून एक साधारण अशी एखादी संकल्पना आपल्याला नक्की अशी मिळेल की जी आपल्याला लोकांपुढे मांडता येईल किंवा भविष्यामध्ये त्याचा आपल्याला उपयोग होऊ शकेल. त्यानंतर त्याद्वारे पूर्वकथन करणं, म्हणजे जो आपल्याला एक सार्वत्रिक नियम मिळालेला आहे किंवा सापडलेला आहे त्याचा उपयोग आपल्याला भविष्यातल्या गोष्टींसाठी, भविष्यातल्या प्रश्नांसाठी करता येईल का हे बघणं. आणि तो करता येत असेल तर आपल्याला आपलं जे संशोधन आहे, आपला जो अभ्यास आहे त्याचा आपल्याला खऱ्या अर्थाने उपयोग झाला असं म्हणता येईल. त्यानंतर पडताळा आणि पूर्वकथन, म्हणजे एखादी गोष्ट ही मी एखाद्या वेगळ्या ठिकाणी वेगळ्या वेळेला तीच गोष्ट करून पाहिली तर मला त्यातून समान पद्धतीचंच उत्तर मिळतं, त्याला आपण म्हणतो पडताळा. आणि ही गोष्टसुद्धा विज्ञानामध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. जर इतर घटकांच्या बदलामुळे जर मिळणाऱ्या निष्कर्षामध्ये, रिझल्टमध्ये काही जर फरक पडत असेल तर ती गोष्ट आपल्याला विज्ञानाधिष्ठित आहे असं म्हणता येणार नाही. त्यामुळे पडताळा ही अतिशय महत्त्वाचं वैशिष्ट्य विज्ञानाचं आपल्याला म्हणता येईल. आणि त्याद्वारे आपल्याला पूर्वकथन करता येईल, म्हणजे एखाद्या प्रश्नाविषयी आपल्याला भविष्यातल्या प्रश्नाविषयी काय त्याची उकल असू शकते किंवा त्याचं काय उत्तर असू शकतं ह्याबद्दलची कल्पना आपल्याला आधीच येऊ शकते. आपण त्याबद्दल पूर्वकथन करू शकतो. ही सगळी वैशिष्ट्य जर एखाद्या गोष्टीला आपण लावून पाहिली आणि ती जर त्या गोष्टीच्या बाबतीत योग्य ठरत असतील तर त्या संकल्पनेला किंवा त्या गोष्टीला, त्या थिअरीला आपण वैज्ञानिक अशा शीर्षकाखाली आपण त्याचा उल्लेख करू शकतो. आजच्या ह्या सेशनमध्ये, सत्रामध्ये आपण विज्ञानाची प्रमुख वैशिष्ट्ये बघितली आणि पुढच्या आपल्या सेशनमध्ये आपण ह्या पुढचा भाग बघणार आहोत. इन द नेक्स्ट सेशन वी आर गोइंग टू सी द नेक्स्ट concept from this chapter. Today we have studied the introduction and the key features of science. Thank you.